असं सरप्राईज आहे ना सांगतो. येलो साडी घालते तर चला तर रेडी झाली आहे मी. पाहू शकताय कशी वाटते साडी. तर हे आहे माझं आजचं उपवासाचा मेनू. लाईट वेट कारण की प्रवास करायचा आहे आणि कुठं जायचं आपल्याला ते श्रीमान सरकार थोड्या वेळात तुम्हाला सांगते. गावात मिळतात ना ते, पण याच्या मागे खूप वेगळी माया आहे त्यामुळे मी हे घातलं. त्याच येल्लो पण हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे नवरात्रीची चौथी माळ आणि आजचा रंग आहे पिवळा. तर खूप सारे जणी म्हणतात की वर्षा तू ड्रेसमध्ये चांगली दिसतेस, काही जणी म्हणतात साडीमध्ये. तर त्या दोघांसाठी म्हणजे ज्यांना साडी आवडते त्यांच्यासाठी आणि ड्रेस आवडतो त्यांच्यासाठी. आणि साडी पण घालणार आहे आणि ड्रेस सुद्धा. थोडा वेळ जरासं रुटीन हे श्रीचं शाळेत पाठवणं हे ते झालं ना की त्यानंतर मग साडी घालणार आहे. तर म्हटलं अगोदर घरातली कामं आवरून घेऊ आणि त्यानंतर मग साडी घालून आज सुद्धा आपण बाहेर जाणार आहोत दर्शनासाठी. तर कुठे जाणार आहोत ते सुद्धा तुम्हाला पाहायचंय. तर चला मी आता पटकन कणिक मळून घेतलेली आहे तर चपात्या बनवते. इकडे भाजी झालेली आपली पाहू शकताय आणि ही मटकीची भाजी आहे. म्हणजे हे बघा, म्हणजे स्प्राउटेड जे असतं आपलं तर त्याची आहे. हेल्दी एकदम. श्री आणि यांच्यासाठी बनवली आहे आणि आता चपात्या या दोघांसाठी बनवून घेते. आणि त्यानंतर एक रेसिपी जी उपासाचं थालीपीठ असतं ते मी करणार आहे. कारण काल थोडंसं ऑइली होतं तर आज थोडंसं ड्राय आणि हेल्दी खाऊया म्हटलं. तर ते पण दाखवते. चपाती करून घेते पटकन या दोघांची. आणि हा टिफिनला सुद्धा श्रीला द्यायचंच आहे तर त्यामुळे म्हटलं आणखी मी रेडी झालेली नाहीये. ॲज इट इज जशी घरात असते तशीच आहे. तयार झाल्यानंतर म्हणजे साडी घातल्यानंतर थोडंसं तयार होईल त्यावेळी मग कोणती साडी असणार आहे ते सुद्धा पहा. एवढं काही विशेष नसतं पण त्यातल्या त्यात असतं ना की आज कोणती असं. तर चला पटकन चपात्या बनवते. तर बघा मला ना म्हणजे काय झालंय आता मला कळत नाही. गावाकडून आले ना त्याच्यावरती असा भुऱ्याचा थर होता. त्यानंतर क्लीन बऱ्याचदा केलं मी पण ते काही क्लीनच होत नाही. एकदम असं ब्लॅकिश झाल्यासारखं झालंय. आणि विम जेल वापरलं त्यानंतर बरेचसे ट्राय करून झालंय. लिक्विड सोप किंवा आपलं रेग्युलर भांड्याचं साबण वगैरे. आणि ते कात्या असतो ना तो सुद्धा मला समोरच्या ताई म्हटलं तर ही कात्याने घासून बघ छान निघेल पण नाही निघत आहे. त्यामुळे मला सांगा काय करता येईल याला क्लीन करण्यासाठी ते. नाही तर मग शेवटी बघूया. सर्च तर मी पण करते, तुम्ही पण मला सांगा. तर या इथं तुम्हाला दिसत असेल सगळ्या चपात्या पण पटकन करून घेते मी. कारण की श्रीला पण शाळेत पाठवायचं आहे तर त्याचा टिफिन एकदा रेडी झाला की मग बाकीच्या गोष्टी सोप्या पडतात. तर चपात्या मस्तपैकी झालेल्या आहेत आपल्या. इकडे ही मस्त अशी भाजी पण हेल्दी झालेली आहे. आता या दोघांचं आटोपलंय त्यामुळे आता मी माझं करायला काही हरकत नाही. म्हणजे आता माझं फराळाचं बनवते आणि त्यानंतर मग फराळाला काय असणार आहे म्हणजे थालीपीठ बनवणार आहे. तर मी स्टार्टिंगला सांगितलंच आहे पण ते कसं बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि हे गोट्यात ना आईने पाठवलेले आहेत मला. अगदी 10-10 रुपयाचे ते म्हणजे नाही का असं गावात मिळतात ना ते. पण याच्या मागे खूप वेगळी माया आहे त्यामुळे मी हे घातलं. त्याच येल्लो पण आहे ना. आणि खूप साऱ्या जणी म्हटल्या होत्या मला की ताई नवरात्र आहे तोपर्यंत असे हिरव्या बांगड्या असतात ना तर त्या घाल तू खूप छान वाटतील. आणि 9 दिवस घालायला काय हरकत आहे. तर म्हणून आईने दिलेल्या पण आहेत मला रेशमी हिरव्या बांगड्या तर त्या आज घालते. किती खुश होती, किती खुश होती. बाय. झालेलं आहे पीठ माझं वड्याचं. आणि या इथं बघा बटाटा, शाबू आणि हिरवी मिरची आणि शेंगाचं कूट घेतलेलं आहे. आणि हे बगरीचं पीठ आहे. आता हे दोन्ही मिक्स करून घेते मी. आणि मीठ आणि तिखट
जर तुम्हाला हवं तर लाल पण घालू शकता तुम्ही. मी हिरवी मिरची घातली आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहे याच्यामध्ये. हे उपवासाचं थालीपीठ आहे. तर आता हे बनवते मी. मळून घ्यायचं छान. तर तवा धुवून घेतलाय आणि आता गॅस ऑन केलाय मी. इथं तुम्हाला दिसत असेल तर हा कपडा ओला करून घेतलाय आणि आता हे जे पीठ आपण मळून घेतलेलं आहे ना, तर त्याचं बनवणार आहोत थालीपीठ छोटंसं. तर मी एक गोळा घेतलाय आणि कपडा जो आहे तो कॉटनचा असावा. त्याच्यावरती पाणी घालायचं म्हणजे चिकटत नाही आणि आपण धपाटं जसं थापतो लिटरली तसंच थापून घ्यायचं आहे हे. तर इथं बघा तयार झालंय आपलं थालीपीठ. अतिशय सोपं साधं. जे काही आपण म्हणजे साबुदाणा वड्यासाठी इन्ग्रेडियंट्स वापरतो तेच सगळं साहित्य, फक्त याच्यामध्ये भगरीचं पीठ ॲडिशनल आहे. आणि आता तवा मस्त तापलाय. थोडंसं तेल टाकते. हे छान पसरवून घ्यायचं आणि आता हे थालीपीठ जे आहे ते थोड्या वेळाने छान खरपूस भाजलं जाते. बारीक आचेवर भाजायचं म्हणजे चव लागते. त्यानंतर पलटवलं दाखवते कसं निघते. आता हे पलटवून बघूया आपण कसं होतं. तर यायचं तुम्हाला दिसत असेल बघा. आता हे उलटवून दाखवते तुम्हाला पलटून. हे बघा. तर या इथं दिसत असेल तयार आहे आपलं थालीपीठ. याच्यासोबत ओल्या नारळाची चटणी, ज्याच्यामध्ये लसूण कांदा नसावा, मसाला नसावा अशी चालू शकते. आणि इथं पाहू शकता किती खरपूस आणि क्रंची झालं आहे आणि तेल खूप कमी लागतं मेन म्हणजे याला. कसं होता आजचा डे? खूप छान. बॅग पप्पांकडेच का? शाळा आमची आहे का त्याची तीच कळत नाही. पालकांची जास्त धावपळ आहे. होय. आम्हाला तर पूर्ण म्हणजे मला असं वाटतंय की चॉकलेट वगैरे काहीतरी घेतलेलं आहे, त्यामुळं अशी स्माइल यायला लागलेली आहे चेहऱ्यावर. मला न माहिती होऊ देता, पण मी तुझी आई आहे बाळा. घेतलं ना चॉकलेट? सापडला. कसं ओळखलं मी सोबत नव्हते तरी कसं ओळखलं सांगा? वासानी. अरे तू 9 महिने तिच्या पोटात होता, तुझा पूर्ण कण तिला माहित आहे. तू कधी हसतो, कधी रडतो, कधी चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स काय असतात हे मला सगळं माहिती आहे बबलू. चला चेंज करा कपडे, हातपाय तोंड धुवून घ्या मस्त. पाहू शकताय थालीपीठ आणि दही खाणार आहे मी. आणि याच्यासोबत काय रेसिपी ही म्हणजे बघू दाखव. त्या दिवशी आपण डीमार्टची शॉपिंग दाखवायची राहूनच गेली, कारण परत सगळे नवरात्राचे व्हिडिओ सुरू झाले. तर त्याच दिवशी म्हणजे खजूर घेतले होते डीमार्ट मधनं, कारण आता उपासाला लागतील म्हणून. मी काढू का बाळा? गुड. प्रेस. तर हे आहे माझं आजचं उपवासाचा मेनू. कसा वाटतोय सांगा. चला आता फराळ करून घेते. मला बाबा मी तर रेडी झाले. एका मुलाचा अभ्यास झाला की नाही अजून? झाला. ज्याचा अभ्यास होईल त्यालाच घेऊन जायचं, जो अभ्यास नाही. काय आहे बघू? रायटिंग, जम्पिंग, रीडिंग, इटिंग, थिंकिंग, स्किपिंग. हा चला मग आता बघा श्रीचा अभ्यास कंप्लीट झालाय म्हणून त्याला घेऊन जाणार आहे, नाहीतर नेणार नव्हते मी आज. है ना श्री? तू सगळा स्टडी कंप्लीट केला म्हणून न्यायले की नाही? मग दररोज करणार ना? जायचं? आवरून ठेवणार. बर. तर घरातली कामं आणि स्वयंपाक फराळाचं सगळं आवरलंय. आता चेंज करते आणि येलो साडी घालते. तर चला तर
तर रेडी झाली आहे मी, पाहू शकताय. कशी वाटते साडी सांगा. अतिशय साधी सिंपलच आहे. मला तर वाटतं की भरपूर जणीकडे ही साडी असणार, कारण अतिशय लाईट वेट आणि मला वाटतं की 500 रुपयाच्या आतली ही साडी आहे. आणि याचा खूप ट्रेंड निघाला होता मागे, आता थोडंसं आउट ऑफ ट्रेंड झालंय. काही हरकत नाही, चला आजचा दिवस साजरा होतोय ते जास्त महत्त्वाचं. आणि आता आपण कुठे जातोय हे श्रीमान सरकार सांगते. बघा, ही साडी घातली मी, लाईट वेट, कारण की प्रवास करायचा आहे. आणि कुठं जायचं आपल्याला ते श्रीमान सरकार थोड्या वेळात तुम्हाला सांगतील, किंवा तुम्ही ब्लॉग पाहत राहा, तुम्हाला माहिती होईल, है ना. तर चला आता निघूया. तर मग सरकार, तर आज आपण जिथं जाणार आहोत ना, ते देवस्थान आहे ना थोडस दूर आहे, त्यामुळं आता श्रीची म्हणजे शाळा कात्यायनीपेक्षा पण आम्ही जिथं राहतो तिथून दूर आहे. त्यामुळे आहे ना वेळेत जाणं गरजेचं आहे आणि अंधार होण्यापूर्वी रिटर्न येणं गरजेचं आहे. आणि नवदुर्गापैकी एक आहे हे पण. तर खूपच सुंदर लोकेशन आहे, तर बघायला विसरू नका. आणि उजेडात तुम्ही जर जायचा प्लॅन पुढच्या उपवासासाठी करत असाल, म्हणजे आणखी 5 दिवस आहेत, तर तुम्हाला जर जायचं असेल तर थोडंसं लवकर निघा. आमच्यात आता कसं यांची ड्युटी स्त्रीचं हे सगळं मॅनेज करून जावं लागतं, त्यामुळे आम्ही ऍडजस्ट करतोय. पण तुम्ही लवकरच निघा, है ना. चला मग आता आम्ही पण निघतोच, नाही तर उशीर होईल आणि मज्जाच व्हायची पाऊस वगैरे आला. ठीक आहे, तर चला. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज डू सबस्क्राईब, शेअर अँड कमेंट. सबस्क्राईब करून घ्या, सोबत बेल आयकनचं बटन असतं ते सुद्धा हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. कसं होतंय, बऱ्याचदा मी विसरून जाते म्हणायचं. क्यूट कॅट. आता कसं गाडी पंक्चर झाल्यास आपण कसं जाणार. श्रीचं सगळं लक्ष ना हिच्याकडे. आवडली तुला. नो, तू अगोदर तुझं स्वतःच सगळं करायला शिक, मग कॅट आपण पाळूया. हा, नॉर्मल छोटंसं पंक्चर होतं आणि काल एअर भरलेलं होतं, तरी पण कमी झालेली एअर, त्यामुळे चेक केलं तर छोटंसं पंक्चर आहे. त्यामुळे आहे ना ते काढले पंक्चर. आता निघूया आता मग पुढे. श्री कुठे आलोय. आता हे सुरू झालेलं. तर आलोय आम्ही आता मंदिराच्या इथे. तर कुठे आलोय काय ते आता चला तुम्हाला समजेल. असं सरप्राईज आहे ना सांगतो. आणि इतकं आश्चर्य वाटलं, आम्ही इथं आलो तर पूर्ण यात्रा वगैरे भरलेली आहे.